वैभववाडीतलं भुईबावडा परीक्षा केंद्र, 10वीची परीक्षा आणि एका विद्यार्थ्यासाठी रचलं गेलेलं सेटिंगचं जाळं। 7 पेपर, वेगवेगळ्या हस्ताक्षरांच्या उत्तरपत्रिका, सीसीटीव्ही फुटेज आणि पहाटेपर्यंत चाललेली गुप्त चौकशी। नेमकं त्या परीक्षा केंद्रात घडलं तरी काय? कोणाला वाचवण्यासाठी नियमांना हरताळ फासला गेला आणि आता चौकशी अहवालात कोणाची नावं समोर येणार? संपूर्ण वैभववाडीसह सिंधुदुर्ग जिल्ह्याचं लक्ष लागलंय एका अहवालाकडे। कारण हा फक्त कॉपीचा विषय नाही, तर शिक्षण व्यवस्थेच्या विश्वासार्हतेवरच उभं राहिलेलं मोठं प्रश्नचिन्ह आहे। याबाबत सविस्तर जाणून घेणार आहोत पुढच्या काही मिनिटांत। वैभववाडी तालुक्यातील भुईबावडा परीक्षा केंद्रातील कथित कॉपी प्रकरणाची चौकशी अखेर पूर्ण झाली आहे। तब्बल 7 पेपरमध्ये विद्यार्थ्याला मदत करून पेपर लिहून दिल्याचा आरोप असलेल्या एका प्रकरणामुळे शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ उडाली होती। शुक्रवारी सुरू झालेली त्रिसदस्यीय समितीची चौकशी शनिवारी पहाटेपर्यंत सुरू होती। 10वीच्या परीक्षेत कॉपी मुक्तचे दावे केले जात असतानाच वैभववाडी तालुक्यातील भुईबावडा परीक्षा केंद्रात धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय। एका शिक्षकाच्या मुलाला चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळावा यासाठी परीक्षा केंद्रावरच सेटिंग लावल्याचा प्रकार घडलाय। सहकारी शिक्षकांच्या मदतीने संबंधित विद्यार्थ्याचे तब्बल 7 पेपर लिहून दिले गेले। हा प्रकार रत्नागिरीतील कर्तव्यदक्ष शिक्षकामुळे उघडकीस आला। त्यांच्याकडे तपासणीसाठी गेलेल्या उत्तरपत्रिकेत मुख्य उत्तरपत्रिका आणि पुरवणी या दोघात हस्ताक्षरात असलेल्या तफावतीमुळे हा प्रकार लक्षात आला। याबाबत त्यांनी बोर्डाकडे अधिकृत तक्रार केली। त्यानंतर एप्रिल महिन्यात प्राथमिक चौकशी झाली, मात्र काही काळ हे प्रकरण थंडवल्याचं चित्र होतं। दरम्यान प्रसार माध्यमांमध्ये बातम्या आल्यानंतर प्रशासन आणि लोकप्रतिनिधीही खडबडून जागे झाले। त्यांनी उठाव केल्यानंतर शुक्रवारी 22 मे रोजी त्रिसदस्यीय चौकशी समिती थेट भुईबावडा परीक्षा केंद्रात दाखल झाली। ज्या ठिकाणी परीक्षा झाली त्याच ठिकाणी साऱ्या गोष्टींची पडताळणी करण्यात आली। तसेच पर्यवेक्षक, केंद्राध्यक्ष आणि संबंधित शिक्षकांची सखोल चौकशी करण्यात आली। यावेळी परीक्षा केंद्रातील सीसीटीव्ही फुटेजचीही तपासणी करण्यात आली। सकाळी 10 वाजता सुरू झालेली चौकशी थेट शनिवारी पहाटेपर्यंत सुरू होती। यानंतर साऱ्यांची चौकशी करून हे पथक माघारी परतलं। आता चौकशी पूर्ण झाली असल्याचं समजतं, त्यामुळे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय ते या चौकशी अहवालाकडे। या अहवालात नेमका कोणावर ठपका ठेवला जाणार, कोणाला दोषी ठरवलं जाणार आणि दोषींवर काय कारवाई होणार याची उत्सुकता सर्वांनाच लागून राहिली आहे। कारण एका व्यक्तीच्या स्वार्थासाठी वैभववाडी तालुक्यासह संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याची प्रतिमा मलिन झाली आहे। आता प्रशासन या प्रकरणात किती कठोर भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे।